Subscribe Prudent social media channel and press bell icon for latest notifications. Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. फॅमिली टुरिझमला प्रोत्साहन देत असताना ज्या गोव्यामध्ये लोकांकडे घरं आहे ती घरं त्यांना हॉटेलचा स्टेटस देणे, त्यांना लायसन्स देणे आणि एक पोर्टल आपण तयार करू सरकारच्या माध्यमातून. त्याचबरोबर त्यांना कॅटरिंग करू शकतो, त्यांना कमी व्याज दरामध्ये गाडी घेण्यासाठी आपण प्रोत्साहित करू, जेणेकरून प्रत्येक गोव्यात राहणारे जे व्यक्ती आहे त्यांना हॉटेलियर म्हणजे स्वतःचं घर हा हॉटेलसारखा क्रिएट होईल. GST काउन्सिलला शिफारस करू की जे होम हाऊस टुरिझम जे प्रमोट करणार आहे त्यांना GST पासून सूट दिली पाहिजे. या लोकांना इन्कम टॅक्समध्ये पण सूट दिली पाहिजे. म्हणजे जो शेतकरी आहे त्यांना बल देण्याचा पण आमचा एक मानस राहील. या शेतकऱ्यांना ग्रीन हाऊसेसला प्रमोट करून नुसता परंपरागत जे शेती आहे त्यापेक्षा त्यांना वेगळ्या दिशेने घेऊन जाणे, फ्लोरिकल्चर, हॉर्टिकल्चर आणि वेगळे वेगळे उपक्रम या माध्यमातून सबसिडीज देऊन शेतकऱ्यांना बल देण्याचं काम आमच्या सरकार आल्यानंतर आम्ही त्या पद्धतीने पुढे जाऊ. त्याचबरोबर ॲनिमल हजबंड्री म्हणजे शेतकऱ्यांना जोडधंदा दिलं पाहिजे. त्याचबरोबर पशुपालन आणि इनलँड फिशिंगबाबत आम्ही विशेषकर त्याच्यात भर देऊ.